1 वाटी पीठ घेतलेलं आहे, मोठी वाटी. त्यात चवीपुरतं मीठ घालूया. मिक्स करूया चांगलं. उकळी काढून घेतलेलं आहे पाण्याला. गरम पाणी आपण त्यात घालूया. वड्यांचं पीठ एकदम सगळं भिजवून ठेवायचं नाही, गरम पाणी घालून थोड्या वेळ तसंच ठेवायचं. पाण्याचा हात लावून आपण तेल ठेवूयात. आपण कढई ठेवलेली आहे, त्यात आपण तेल घालू. छोटे छोटे गोळे करू. पानाला असं तेल लावून घ्यायचं, असं उलटवायचं, परत थापून घ्यायचं. आता आपले वडे तयार झालेले आहेत.